करायचं स्मरण गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरः सद्गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः। जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ। श्रीमत दासबोध दशक पाचवा मंत्रांचा समास नववा साधक लक्षण निरूपण नाम श्रीराम समर्थ। मागा मुमुक्षांचे लक्षण संकेत केले कथन, आता परिसा सावधान साधक कैसा। जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ कृपेने उत्तमाची सुरुवात प्रार्थनेने करून दिली। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा तिघांच्या पलीकडे असणारा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु वेनवा। समर्थांनी मतच मांडले श्रीमताचं, कारण दोन मतं असतात, एक श्रीमताचं आणि एक लोकमताचं। तर आपला देह कोणत्या मार्गाने चाललेला आहे, बरोबर की नाही? एक मत आहे श्रीमताचं आणि एक आहे लोकमताचं। लोकमतं म्हणजे काय? तर विषय वासना काम क्रोध लोभ मद मत्सर दंभ संशय आणि चिंता। तर त्यामध्ये समर्थांनी दशक पाचवा दिला आहे तो मंत्रांचा। मंत्र कोणतं? तर कलियुगामध्ये जो देह जन्माला आलेला आहे त्या देहाचं उत्तमतेचं काय व्हावं, बरोबर की नाही? आयुष्य उत्तमाचं घडावं याचसाठी समर्थांनी उत्तमाचं समास नववा साधक लक्षण निरूपण नाम। मागच्या समासामध्ये समर्थांनी बद्ध लक्षण आणि आता साधक लक्षण। बद्धची होती मुमुक्ष, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे। कोणता मार्ग आपल्याला निवडायचा आहे? तर भक्तिमार्ग निवडायचा आहे। म्हणून समर्थांनी सांगितलं मागा मुमुक्षांचे लक्षणं संकेत केले कथन, आता परिसा सावधान साधक तो कैसा। समर्थ म्हणतात मागच्या समासामध्ये मुमुक्षाची लक्षणं तर झालीत, आता सावधान होऊन साधक कसा असतो ते आता ऐकायला पाहिजे, श्रवण केलं पाहिजे। आपण श्रवणाची भूमिका घेत नाही, आपण कोणाचं ऐकत नाही आहे, आपण जे बोलतो तेच खरं। समर्थ म्हणाले ऐकल्याविन कळले शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखिला ना ऐकले भूमंडळी। अवगुणाचा करुणी त्याग जेने धरिला संतसंग, तयासी बोलीचे मग साधक ऐसा। समर्थ म्हणाले अवगुणाचा करुणी त्याग, आता गुण कोणते आणि अवगुण कोणते, जर आपल्याला अवगुणच माहिती नसतील आणि आपण काय करत आहोत, पाप करत आहोत, या पृथ्वी तलावर येऊन संपूर्णपणे विषय वासनेमध्ये संपूर्णपणे हा आपला देह गुरफटलेला आहे, वाईट विषयांमध्ये संपूर्णपणे देह, परंतु त्या देहाला आता मजा वाटते, परंतु येणारा दिवस हा तुला संपूर्णपणे काय होणार, व्याधी येऊन आजारपण येऊन शेवटी, बरोबर की नाही? मरण तर सर्वांनाच आहे, परंतु उत्तमतेचं ज्याप्रमाणे आपल्याला देह दिलेला आहे त्याचप्रमाणे देह सोडून जायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून देह दिलेला आहे फुकट, म्हणून फुकट जाता कामा नये। या शरीराची किंमत या देहाची किंमत पैशामध्ये नाही मोजता येत, बरोबर की नाही? पैसा आज आहे तर उद्या नाही, परंतु देहाची किंमत काय? देह आज आहे पुन्हा कधी येईल तो माहिती नाही आहे, बरोबर ना? म्हणून येणारा दिवस हा आपला आहे। अवगुणाचा करुणी त्याग, त्याग करता आलाच पाहिजे। आपण संकल्प करतो, कसला संकल्प? सत्यसंकल्प। आजपासून मी हे सर्व सोडलं, परत उद्या बघावं तर आपल्या खिशामध्ये ती पुडी, बरोबर ना, ती डब्बी, तो बॉक्स, ती बाटली असतेच, मग त्याग कुठला केला? त्यामुळे काय होतं, संसारामध्ये त्रास होतो, भांडणं होतात, कुणाच्या अंतकरणाला लागेल धक्का। आयसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका, पहावे आपणासी आपण। तुमचा हा भाग चाललेला नाही आहे, तुम्ही सर्व ज्ञानी मंडळी आहेत, सर्व भाग या देहाचा चाललेला आहे, कारण संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर आपण अवगुणच करून बसलेलो आहोत। जर अवगुण करून बसलेलो आहोत तर त्यामुळेच आपल्याला काय होतात, अडीअडचणी येतात, संकटं येतात, प्रसंग ओढवतात। मग आपण देवाला दोष देतो की देव माझ्याकडे पाहत नाही आहे। समर्थ म्हणाले
दीनाचा दयालु मनाचा मवालु स्नेहालु कृपालु जगी दास पालु तया अंतरी क्रोध संताप कैसा जगी धन्य तो दास सर्वोत्तम सा अवगुणाचा करुणी त्याग जेने धरिला संत संग तयासी बोली जे मग साधकाईसा ज्याने अवगुणांचा त्याग करून संत संग धरलेला असतो त्याला साधक असे म्हणतात. किती सोपी व्याख्या, सोपा अर्थ, बरोबर की नाही, आपल्याला या श्रवणाद्वारे मिळालेला आहे. आपण म्हणायचो अरे साधक म्हणजे काय, साधक म्हणजे काय, तर अवगुण जे आहेत त्यांचा त्याग करून संत संगांची जी शिकवण आहे त्यांचा मार्ग आपण अवलंबला त्यालाच काय म्हणतात, साधक म्हणतात. बरोबर की नाही. बघा समर्थाने एक उत्तमाचा भाग दिला, श्रवण करूया. दोन मित्र असतात, एकाला चांगली सवय असते एकाला वाईट सवय असते. कुणाच्या अंतकरणाला लागेल तर काहीशी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. परंतु आपण काय करतो माहिती आहे, चांगला मित्र असतो ना त्याला आपण कमी लागतो आणि जो वाईट असतो ना त्याच्याकडे जवळीक साधतो. परंतु त्यामुळे आपल्याला जी वाईट संगत आहे ती सुद्धा लागून जाते. चांगला जो आहे तो आपल्याला सांगतो की या गोष्टींचा त्याग कर, परंतु आपल्याला ती सवय होऊन जाते आणि त्या सवयीचा परिणाम होऊन ती सवय संपूर्णपणे आयुष्यभरबाद करते. म्हणून श्रीमनाचे श्लोक आपल्याला दिलेले आहे, मनाची शते ऐकता दोष जाती, ऐकल्यामुळे दोष निघून जातील एवढं पण सांगितलंय. मती मंद ते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ्यांगी, म्हणे दास विश्वासता मुक्ती भोगी. भोग भोगणं कुठं आहे, इथेच सर्व आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जो संतांशी शरण गेला संतजनी आश्वासिला, मग तो साधक बोलिला ग्रंथांतरी. जो संतांना शरण जातोय आणि ज्याला संतांनी आपलं म्हणून हित करण्याचे आश्वासन दिले त्याला साधक म्हणतो. आपण बघा उपासना करत असताना आपलं मन संपूर्णपणे चंचल असतं, देवाशी आपण एकरूप नसतो. आपण म्हणतो मी देवाचा आणि देव माझा, परंतु उपासना करत असताना, देवाचं नामस्मरण करत असताना, देवाची भक्तिपूजा करत असताना आपली शरीर आपला देह समोर असतो, परंतु मन हा भरकटलेला असतो. त्याला जागेवर आणणे, बरोबर की नाही, त्याला जागेवर आणणं हे शेवटी आपलंच काम आहे. कारण उपासना करत असताना, देवाची भक्ती करत असताना, देवाच्या चरणी, ईश्वराच्या चरणी, श्री सद्गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन निवेदन ठेव, त्या निवेदनाची नक्कीच पूर्तता होईल, हे आहे साधक लक्षण. आपण घरातून बाहेर पडताना आपण काय म्हणतो, आई चल येतो, बाबा चला येतो, पोचपावती काय, येतो सांगितलंय, जातो नाही, येतो. निवेदन ठेवून घराबाहेर पडलेला देह सुरक्षित घरात येतो की नाही. आणण्याचं कार्य, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ. समर्थ म्हणाले, ज्याच्या दृष्टी खालून गेले ऐसे काहीच नाही उरले. उपदेशिले आत्मज्ञान, तुटले संसार बंधन, दृढते कारण करी साधन, यानाव साधक. ज्याला संतांनी आत्मज्ञानाचा उपदेश केल्याने ज्याचे संसार बंधन तुटले असते व जो आत्मज्ञान दृढ होण्याकरिता साधक असतो तो साधक. आपला संसार आहे, प्रपंच आहे, उत्तमाचा आहे, करता आला पाहिजे, टिकवता आला पाहिजे. परंतु संसारामध्ये आपली कटकटी भांडकडी होतातच, भांड्याला भांडा हा शेवटी लागतोच. संसार टिकवणं कसं आहे खरं पाहता, ज्याप्रमाणे संसार, त्या संसारामध्ये जी गोडी प्राप्त आहे ती गोडी आपण संपूर्णपणे शेवटपर्यंत टिकवली पाहिजे. आपल्याला कोणी सांगावं आणि मनामध्ये संशय निर्माण करावा, बस एकच प्रश्न. त्या संशयामुळे त्या मनामध्ये काय उभी राहते, चिंता उभी राहते. आपलं पाहणं वेगळं असतं, आपलं ऐकणं वेगळं असतं, आपलं बोलणं वेगळं असतं. का? विश्वास कोणावर ठेवला? या विश्वासामुळे संपूर्ण काय होतं,
संसार उद्ध्वस्त होतो, म्हणून संसार टिकवावा त्यासाठी प्रपंचाला जोड हवी ती परमार्थाची, म्हणून समर्थ म्हणाले प्रपंच करून या परमार्थ करावा, म्हणून समर्थ म्हणाले आधी प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेक। धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी मनने अर्थांतर काढी या नाव साधे। धरी श्रवणाची आवडी, आवड निवड असते ना आपल्याला, छंद असते, एखाद्याला गायनाचं असतं, एखाद्याला बोलण्याचं असतं, एखाद्याला क्रिकेट खेळण्याचं असतं, एखाद्याला वाचनाचं असतं, प्रत्येक प्रकारचं आवड निवड प्रत्येकाला असतं। पण ऐकताना आपण कशात, बघा आपण कसं ऐकतो, परंतु त्या ऐकण्यामध्ये सुद्धा एक गोडी निर्माण होते। धरी श्रवणाची आवडी, काही जण बोलणारे असतात त्यांचं असं वाटतं पुन्हा पुन्हा तेच तेच वाक्य आपल्या कानी पडावं आणि शांत चित्ताने ऐकत राहावं। एखादा गाणी लागला असेल तर ते आपण एकाग्र होऊन संपूर्णपणे आपण त्या गाण्यामध्ये तल्लीन होऊन जातो, बरोबर की नाही? मग ते गाणी ऐकताना आपल्याला झोप येत नाही, समोर चित्रपट पाहताना झोप येत नाही, टी व्ही पाहताना मोबाईल बघताना झोप येत नाही। मग ज्यावेळी देवाची उपासना करत असताना, भक्ती करत असताना, देवाची पूजा करत असताना डोळा का लागतो, झोप का येते, हातातली स्मरणिका का पडते, विचार केला तुमची नसेल पण या ध्यायाची पडते, कारण तिथेच आत्मसमाधान आहे, कारण तिथेच शांती आहे, बरोबर की नाही? शांती समाधान कुठे? इथे सर्ग सर्व स्वर्ग आहे, स्वर्गात राहा, स्वर्गात राहा, इथे तुला काय झोप आहे, म्हणून झोपून नाही जायचं, श्रवण करायचं। काही काही लोकांना त्रास होतो, झोप येत नाही आहे, अमाप पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, बंगले आहेत, गाडी आहेत, सर्व काही आहे, पण रात्रीची झोप लागत नाही, दिवसा ढवळ्या झोप लागत नाही, शरीराला संपूर्णपणे थकवा, झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात तरी झोप येत नाही आहे, इथे काहीच नाही आहे, संपूर्णपणे देहा हा परमेश्वरावर सोडवलेला आहे, परमेश्वरावर संपूर्णपणे अवलंबून आहे, आणि या देहाला काही न करता फक्त नित्य नियमाने श्रवण आणि उपासना आणि नामस्मरणामध्ये देह सुखशांती समाधानाने का होतो, झोपी जातो। म्हणजे विचार करा किती आपल्याला सुख ठेवलेलं आहे, या सुखाची गोडी आपल्याला घेता आली पाहिजे, म्हणून समर्थ म्हणाले धरी श्रवणाची आवडी अद्वैत निरूपणाची गोडी मनने अर्थांतर काढी या नाव साधक। होता सारा सार विचार ऐके होनी तत्पर, संदेह छेदुनी दृढोत्तर आत्मज्ञान पाहि। संतांच्या समुदायात सारासार विचाराचं विवेचन होत असता जो ते तत्पर होऊन मनपूर्वक श्रवण करतो व संदेह नाहीसे करून दृढ निष्ठेने आत्मज्ञानाकडे वळतो तो साधक। आपण काय करतो माहिती आहे? ऐकतो, जे कोणी सांगतं ते आपण ऐकतो, पण ऐकून काय करतो ते श्रवण, श्रवणाचं मनन करत नाही, मननाचं निजत्यास। ऐकल्याविन कळले शिकल्याविन शहाणपण आले ऐसे देखील नाही केले भूमंडले। आपल्या मनामध्ये ऐकण्याची भूमिका असते पण ऐकले वळले अजिबात भूमिका होत नाही, असं का होतं? नाना संदेह निवृत्त व्हावया धरी सत्संगती, आत्मशास्त्र गुरुप्रचिती ऐकत्यास आणी। आपल्या मनातील निरनिराळ्या प्रकारच्या संदेहाचं निवृत्ती व्हावं, निरसन व्हावं, यासाठी जो संतांची संपूर्णपणे शास्त्रप्रचिती गुरुप्रचिती आणि आत्मप्रचितीच्या बघा जो अनुभव असतो तो साधक। देहे बुद्धी विवेक वारी आत्मबुद्धी सदृढ धरी, श्रवण मन केलेची करी या नाव साधक। विवेकाने देहबुद्धीचा त्याग करून जो आत्मबुद्ध सुदृढ होण्यासाठी नेहमी श्रवण मनन करीतच राहतो त्याला साधक म्हणावे। विसंचुनी दृश्य भान दृढ धरी आत्मज्ञान, विचारे राखे समाधान
याना व साधकम दृश्याचं भान दुर्लक्षण करून जो आत्मज्ञान दृढ धरतो आणि विचाराच्या योगाने आपले समाधान टिकून धरतो त्याला साधक म्हणतात. तोडुणी द्वैताची उपाधी अद्वैत वस्तू साधने साधी लावी ऐकतेची समाधी याना व साधकम. द्वैताची उपाधी सोडून जो साधनाने अद्वैत वस्तू म्हणजे जे परब्रह्मस्वरूप त्याची प्राप्ती करून घेतो आणि स्वरूपरूप भावाने जो परमात्म्याशी एकरूप होऊन समाधान पावतो तो साधक आहे. आत्मज्ञान जीर्ण जर्जर त्याचा करी जीर्णोद्धार विवेक पावे पैल पार याना व साधक. पूर्वी जीर्ण जर्जर झालेल्या आत्मज्ञानाचा जीर्णोद्धार करतो म्हणजे ज्या आत्मज्ञानाचं त्याला विस्मरण झालं जो परत विवेकाने प्राप्त करून घेतो अशा रीतीने भवसागरातून जो पहिल्या तीरास पोहोचतो त्याला साधक म्हणावे. उत्तमे साधूची लक्षणे अंगीकारी निरूपणे बळेची स्वरूपकार होणे याना व साधक. अध्यात्म निरूपणात श्रवण केलेली उत्तम जी लक्षणं आहेत ती अंगी बांधली पाहिजेत व अभ्यासाने जो सत्स्वरूपाशी तदाकार होतो तो साधक आहे. असत्क्रिया ते सोडिली आणि सत्क्रिया ती वाढविली स्वरूपस्थिती बळावली याना व साधक. ज्याने असत्क्रियेचा त्याग केलेला असतो व जो प्रयत्नपूर्वक सत्क्रिया वाढवितो ज्याच्या योगे ज्याची स्वरूपस्थिती अधिकाधिक दृढ होते त्याला साधक. अवगुण त्यागी दिवसेंदिवस करी उत्तम गुणाचा अभ्यास स्वरूपी लावी निजद्यास याना व साधक. दिवसेंदिवस जो अवगुणांचा त्याग करून उत्तम गुणांचा अभ्यास करतो. आता आपण अभ्यास करत असतो लहान मुलांना शिकवावं लागतं ज्या वयामध्ये आपल्याला त्यांना संस्कार द्यावे त्याच वयामध्ये संस्कार देणं गरजेचं असतं कारण बालमन हे कौलं असतं त्यावर जे संस्कार करू तेच संस्कार त्याचा भाविकाळ ठरवित असतात. परंतु दिवसेंदिवस का होत असतं त्याला संपूर्णपणे वाईट विषय वाचण्याची गोडी निर्माण होते वाईट विचार आणि वाईट मित्रसंगतीने संपूर्णपणे जो आपला मुलगा असो किंवा मुलगी असो ती वाईट बघा संगतीला जाते. मग याला दोष कोण देणार मग संपूर्णपणे दोष कोणाला तर त्यांच्या आईवडिलांना. बरोबर की नाही म्हणजे विचार करा आईवडिलांनी लहानपणापासून संस्कार दिलेत परंतु विषय वाचण्याने त्याला काय केले गुरफटवलं आहे म्हणजे त्याला वटणीवर आणायचं आहे म्हणून समर्थ म्हणले दृढ निश्चयाचिनी बळे दृश्य असताचं नाडळे सदा स्वरूपची मिसळे याना व साधक. दृश्य दृश्यामध्ये जर पाहायला गेलं तर दृढ निश्चय असावा. मी संकल्प केलेला आहे या देहाने संपूर्णपणे संकल्प केलेला आहे ते संकल्प सोडत असताना मी मनाशी काय ठरवले त्या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय आहे तो प्रश्न नेमकी काय आहे हे समजून घेता आलं पाहिजे. खरंच माझ्याकडून या विषयांचा त्याग होईल का आणि या मनाचं उत्तर या मनाचं प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल का. सदा सस्वरूपी मिसळ याना व साधक. प्रत्यक्ष माया अलक्ष करी अलक्ष वस्तू लक्षी अंतरी आत्मस्थितीची धारणा धरी याना व साधक. प्रत्यक्ष दिसणारी जी मायामय आहे दृष्टी आहे तिच्याकडे तो लक्ष देत नाही आणि प्रत्यक्ष डोळ्यांना न दिसणारे जे स्वरूप ज्ञान आहे तो अंतरामी एकाग्र होऊन त्या साधक म्हणून जाणार. जे या जनासी चोरले मनासनवचे अनुमानले तेची जेने दृढ केले याना व साधक. जे लोकांना अज्ञात असतं मनाने त्याची अनुमानही करता येत नाही तेच स्वरूप जो आपल्या अंतरात दृढ धरून ठेवतो तोच साधक होय. जे बोलताची वाचाधरी
जे पाहताची अंधकरी ते साधी नानापरी यानाव साधक जे बोलताची वाचाधरी जे पाहताची अंध बघा विचार करा. आपल्याला डोळ्यांनी स्पष्ट दिसतं, कानाने संपूर्णपणे ऐकतो आणि तोंडाने आपल्याला सुद्धा बोलता येतो, परंतु आपण डोळे होऊन आंधळे होतो. कान असून आपण काय करतो? बहिरे होतो आणि तोंड असून मुखी होतो. अशी का स्थिती होते? कारण आपल्याकडून वाईट संगत आणि वाईट कर्म घडलेले असतात, त्यामुळे आपलं का होतं? कमीपणा येतो. जिथे आपला अभिमान येतो ना, शेवटी समर्थ म्हणाले अभिमान उठे मत्सर मत्सर्य तिरस्कार पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. शेवटी जे आपण कर्म केलेले आहेत ते वाईट विषय वासनेमध्ये अडकलेला हा संपूर्णपणे देह, त्याच्या हातून घडलेली ही कर्म, ही शेवटी भोग भोगणे इथेच आहे. जे बोलतांची वाचाधरी जे पाहतांची अंधकरी जे साधी नाना परी ते यानाव संगते. जे साधू जाता साधवेना जे लक्ष जाता लक्षवेना त्याची अनुभवे आणि मना यानाव साधक. जे आत्मस्वरूप अनुभवास यावे म्हणून अनेक लोक प्रयत्न करतात पण ते साध्य करू शकत नाही, व जे पाहण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते दिसू शकत नाही ना. त्याच्या साधनांच्या बळावर जो प्रत्यक्ष अनुभव येतो त्याला साधक म्हणावे. जे ते मनाची मावळे जे ते तर्काची पांगुळे त्याची अनुभवा आणि बळे यानाव साधक. स्वरूपारूपापर्यंत मन पोचू शकत नाही, जे ते तर्कही पोचू शकत नाही, याच्या अभ्यासाच्या बळाने जो साक्षात अनुभव येतो. अनुभवाची अंगे जाणे योगियांचे खुणबाने काहीच न होऊन असणे यानाव साधक. जो अनुभवाची सर्व अंगे जाणतो, योग्यांच्या खुणा आहे ज्याच्या अंगी बांधलेल्या असतात आणि मीपणा विरहित सहजतेने द्रेहपारव्यांचा क्षय होईपर्यंत असणं, ज्यास सहजासहज तो साधक म्हणून ओळखावं ना. परती सारुणी उपाधी असाध्य वस्तू साधने साधी स्वरूपी करी दृढ बुद्धी यानाव साधक. विद्या अविद्या उपाधींना बाजूला सारून जो साधनाने इंद्रियागोचर असल्याने असाध्य भासणारी आत्मवस्तू प्राप्त करून घेतो आणि स्वरूपी ज्याने दृढ बुद्धी केलेली असते तो साधक. देवा भक्तांचे मूळ शोधून पाहे सकळ साध्याची होय तात्काळ यानाव साधक. देव कोण आणि भक्त कोण यांचे मूळ जोपर्यंत शोधून पाहतो आणि त्या दोहोंचे मूळ जी परब्रह्म वस्तू त्या साध्याशी एकरूप होऊन जो तात्काळ साध्यच होतो त्याला साधक म्हणावे. विवेक बळे गुप्त झाला आपोआप मावळला दिसतो परी देखिला नाहीच कोणी. विवेकाच्या बळाने ज्याला मीपणा नाहीसा होऊ लागतो आणि शेवटी ज्याचा मीपणा पूर्णपणे नाहीसाच होतो, तो देहाने दिसत असला तरी त्याचे खरे स्वरूप कोणाला दिसत नाही. आपला देह चांगले कर्म केले तरी आपला देहच दिसतो आणि वाईट कर्म केले तरी आपला देहच दिसतो. अंतरीचा अंतरात्मा फक्त आपल्याला काय करत असतो? सावधान करत असतो. परंतु आपण डोळे असून आंधळ्याची भूमिका घेतो, आपल्याला कोणी बघत नाही आणि आपण वाईट कर्म करून बसतो आणि शेवटी काय करावे लागतं? पाप जमा होतो, बरोबर की नाही? मी पण मागे सांडिले स्वये आपणास धुंडिले तुर्येसही तो ओलांडिले यानाव साधक. मी पण पूर्वीच ज्याने सोडून दिलेला आहे, परत तीच उभी आली, ज्याने स्वतःला स्वतःचा शोध घेतलेला असतो आणि ज्याने तुर्येलाही ओलांडलेले असते, म्हणजे साक्षित्वाची जाणीव ज्यांनी उरत नाही आहे. पुढे उन्मणीचा शेवटी आपली आपण अखंड भेटी अखंड अनुभवी ज्याची दृष्टी यानाव साधक. देह ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ पांडुरंग. आपल्याला मंदिरामध्ये आपल्याला काय दिसतं? फक्त मूर्ती दिसते. ज्याप्रमाणे फक्त मूर्ती दिसते त्या मूर्तीला आपण नमस्कार करतो, पण ज्या मूर्तीपर्यंत
आपला हा देह नेलेला असतो तो अंतरीचा अंतरात्मा आपल्याला दिसतच नाही ना। मग खरा देव तो अंतरी चोरला असे सद्गुरु विनतो सर्वथाही न दिसे ना। द्वैताचा तटका तोडिला भासाचा भास मोडिला देही असुनी विदेह झाला या नाव साधक। ज्याने द्वैताचा संबंध कायमचा तोडून टाकलेला असतो अज्ञानामुळे भासणारा विश्वाचा भास ज्याने नष्ट केलेला असतो आणि जो देहात असून विधेयी असतो याला साधक म्हणतात। जयास अखंड स्वरूपस्थिती नाही देहाची अहंकृती सकळ संदेह निवृत्ती या नाव साधक। ज्याची स्वरूपस्थिती अखंड असते देहांकार ज्याचा नष्ट झालेला असतो आणि ज्याची सर्व संदेह नष्ट झालेले असतात त्यास साधक। बघा आपण निवेदन ठेवतो की या देहाकडून क्रोध मत्सर राग संशय चिंता याला संपूर्णपणे काय कर कंट्रोलमध्ये ना। लग्न असतं बघा किंवा पूजा असते जेवण तर असतोच आपल्याला आमंत्रण असतंच जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये बरोबर ना। आपण ताव कशावर मारतो जिथे आपल्याला गोड मिळेल तिथे ना। गुलाबजाम असू दे रसगुल्ले असू दे काही गोड स्वीट असू दे लाडू जिलेबी आपण मनामध्ये प्रश्न उभा करतो। डाळ भात भाजी सर्व आपण दररोज जेवतो परंतु गोड खायला आपल्याला आजच मिळतोय। हातामध्ये आईस्क्रीम आहे ती खुर्चीवर ठेवतो आणि दुसरा हात पुढे करतो बाकीचे लोक पाहणारे बघत असतात ना। परंतु आपला काय असतो की न खाल्लेली वस्तू आपल्याला मिळावी परंतु जयाचा अखंड स्वरूप असतील नाही देहाची अहंकृती सकळ संदेह निवृत्ती या नाव सांग। पंचभूतांचा विस्तार जयासी वाटे स्वप्नाकार निर्गुण जयाचा निर्धार या नाव साधक। पंचभूते कोणते पंचमहाभूत पृथ्वी आप तेज वायू आणि आकाश त्यांचा विस्तार आहे। सर्व काही आकाशामध्ये व्यापलेलं आहे। आकाशात पतितम तोय यथा गच्छती सागरम सर्व देव नमस्कारम केशव प्रति गच्छती। सर्व सागर समुद्र स्वर्ग नरक सर्व काही यातच आहे बरोबर की नाही। आणि आपल्याला कोणी विचारलं मेल्यावर स्वर्ग कुठे आहे आपण वरती हात करतो आकाशात पण सर्व काही आकाशामध्येच आहे पृथ्वीसुद्धा इथेच आहे बरोबर की नाही। स्वप्नी भय जे वाटले ते जागृत असं नाही आले सकळ मिथ्या निर्धारिले या नाव साधक। आपल्याला स्वप्नामध्ये भीती वाटते अशी स्वप्न की त्या स्वप्नामध्ये संपूर्णपणे या देहाला घाम फुटतो कोणी यावं आणि आपण दसकून त्यांच्याकडे डोळे वटारून पाहावं अशी भूमिका होती। काही जण स्वप्नामध्ये हसतात बाकीचे लोक म्हणतात अरे हा हसतोय काय स्वप्नामध्ये। काही जण रडतात काही जण दचकतात म्हणून समर्थ म्हणाले स्वप्नी भय जे वाटले ते जागृत असं नाही आले आणि आपल्याला कशाचा तरी आवाज आला आपल्याला जाग आली तर ते स्वप्न अधूरच राहतं आपल्याला आठवतसुद्धा नाही आहे कसलं स्वप्न पडत होतलं बरोबर की नाही। कुठलं स्वप्न होतं ते आपण विचार करण्याचा प्रयत्न करतो परंतु ते तिथल्या तिथंच संपतं आणि आपण काय म्हणतो सकाळची स्वप्न खरी ठरतात परंतु ज्याप्रमाणे जर ती कर्मक जर उत्तमाची केलीस तरच ना कष्टेविनं फळ नाही। मग ज्यावेळी आपण उत्तमाची कर्म करू उत्तमाचं कष्ट करू त्यावेळीच तुला काय प्राप्त होणार आहे फळ प्राप्त होणार आहे। स्वप्नी भय जे वाटले ते जागृत असं नाही आले सकळ मिथ्या निर्धारिले त्यांना व साध। मायेचे जे प्रत्यक्षपण जनास वाटते प्रमाण स्वानुभवे अप्रमाण साधके केले। मायेने निर्माण केले दृश्य प्रत्यक्ष दिसतं म्हणून सामान्य लोक त्यांना प्रमाण मानतात पण स्वानुभवाने ते मिथ्या आहे।
बघा समर्थने एक श्लोक दिला, वसे मेरू मांदार हे सृष्टी लिला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, उपेक्षी कदा राम दासा। प्रत्यक्ष काय नाही अप्रत्यक्ष, निद्रा सांडूनी चेहरा झाला तो स्वप्न भयापासून सुटला, माया सांडून तैसा गेला साधक सोपे, झोपेतून जो जागा होतो तो स्वप्न प्रयातून मुक्तो। झोपेमध्ये असतो तेव्हा स्वप्न असतं, झोपेतून जाग आली ही स्वप्न नाहीशी होतात। अविद्यारूपी मायेचा त्याग करून साधक स्वरूपाच्या ठिकाणी जागृत होतो। ऐसी अंतरस्थिती बाणली, बाह्य निस्पृहता अवलंबिली, संसारोपाधी त्यागिली या नाव साधे। अशी अंतरस्थिती आत्मस्वरूपी ज्याची स्थिर झालेली असते आणि बाह्यता ज्यांनी जी निस्पृहता अवलंबलेली असते, ज्याने संसार उपाधीचा त्याग केलेला असतो तो साधे। कामापासूनही सुटला, क्रोधापासूनही पळाला, मदमत्सर सांडिला एकीकडे। बघा कामवासना आली, क्रोधवासना आली, मदमत्सर आली, विषय वासना आली ना। आपल्याला 8 तासाचं फक्त काम करायचंय, कोणी कुठे जॉबवर असेल, कोणी नोकरीवर असेल, परंतु 8 तासापेक्षा जर जास्त आपण काम केलं तिथे 8 तासाचंच आहे, परंतु आपण काय करतो, मला पैसा मिळाला पाहिजे, मला सर्व काही प्राप्त, परंतु 8 तासाचं काम आहे, त्या 8 तासामध्येच काय झालं पाहिजे, पूर्ण झालं पाहिजे ना। दिलेल्या वेळेमध्ये जर काम पूर्ण झालं तर आपल्याला नक्कीच घरी जाता येईल, परंतु आपण जिथे काम करायचं आहे तिथे आपण काय करतो, टंगळमंगळ करतो आणि 8 तासाचे 10 तास होतात आणि शेवटी काय होतं, शरीराला त्रास होतो, मग कामामध्ये संपूर्णपणे देह घुरफटतो, चंचल होतो आणि शेवटी काय होते, त्रास होतो की नाही। क्रोधापासूनही पळाला, क्रोध काय येतो, तिथे नोकरी असेल जॉब असेल तिथे संपूर्णपणे टेन्शन असतं, बॉसशी बोलणी खावी लागतात आणि घरी आल्यावर पत्नीला आई वडिलांना हा उद्दड भूलतो, ती इकडचा राग इकडे काढतो, असं होता का म्हणे ना। जिथला काम असेल, जिथल्या टेन्शन असेल, तिथल्या तिथे संपवला पाहिजे। आपण काय करतो, वांग्याचा गाव डेटावर का, असं होता का म्हणे ना। मदमत्सर सांडिला एकी, कुळाभिमानासी सांडिले, लोकलाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती होईल। त्याने कुळाभिमानाचा त्याग केलेला असतो जो लोकांची भीड धरत नाही आणि विरक्तीच्या जोरावर परमार्थास खूप वाढवतो। अविद्यापासूनही फडकला, प्रपंचापासूनही निष्ठला, लोभाच्या हातीचा गेला अकस्मात। आता लोभामध्ये अडकलेला हा देह, त्याला जो विषय वासनेमध्ये असा लोभ पकडून ठेवतो त्याला वेळ असतो कसला, पत्ते असतात बघा, पत्त्यांचा खूप वेळ असतो, काही काहींना लॉटरींचा असतो, मला आज हा नंबर लागणार, मटक्याचा नंबर, बरोबर की नाही, मला हा पत्ता येणार, मी जिंकणार, संपूर्णपणे आपला बँक बॅलन्स निघून जातो आणि शेवटी काय राहतं, टेन्शन, एवढे माझे सर्व पैसे त्या एका नंबरासाठी गेले, तो काय पत्ता मला आलेला नाही आणि माझा पत्ता शेवटी कट केला की नाही। म्हणून समर्थ म्हणाले, सावध का सांगितलं, अविद्येपासूनही फडकला, प्रपंचापासूनही निष्ठला, लोभाच्या हातीचा गेला अकस्मात। जेवढं तुझ्या नशिबात आहे तेवढंच तुला प्राप्त होणार आहे, म्हणून नशिबाला दोष देऊ नको, कर्माने उभा राहा, नशीब तुला उत्तमाचा साथ दे। थोरपणासी पडिले, वैभवास लाथाडिले, महत्वास झिंजडिले, विरक्ती बळे, विरक्तीच्या बळावर लौकिकाची पर्वा करीत नाही, वैभवास लाथाडतो आणि महत्वास झिडकारून जपतो। भेदाचा मडगा मोडिला, अहंकार झोडूनी पडिला, पायी धरूनी आपटिला संदेह शत्रू, साधक भेदाचं घर मोडून टाकतो, अहंकारास सोडून धुळीस मिळवतो आणि संदेहरूपी शत्रूचे
पाप धरून त्याला आपटतो. विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला. साधक विकल्पाचा वध करतो, थपडेनं भवसिंधूला मारतो आणि सर्व भूतांचा विरोध तोडून टाकतो. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगी मोडिले, मस्तक हानुनी फोडिले जन्म मृत्याचे. काळाला नमस्कार आहे, काळाच्या पुढे काहीच नाही, देवाच्या पुढे काही कोणाचं चालत नाही. काळाची बावडी पडेला बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप. जेव्हा आपलं मरण आहे तेव्हा आपल्याला जाणं आहेच, परंतु आपण का म्हणून काळाला घाबरायचं? कारण आपल्याकडे संतसंगत आहे, मरण आहेच, पण आपण उत्तमाची कर्म केलेली आहेत, आपल्याला उत्तमाचं काय होणार आहे, मरण प्राप्त होणार आहे. भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक म्हणून फोडिले जन्म मृत्याचे. देह संबंधावरी लोटला, संकल्पावरी उठावला, कल्पनेचा घात केला अकस्मात, देहबुद्धीचा नाश होतो, संकल्परित होतो आणि कल्पनाच करणे बंद करतो. आपदाकाशी तोडिले, लिंग देहास विभांडिले, पाषांडीचे पछाडिले विवेक भले. साधक दृष्ट भयाचं काय करतो? ताडण करतो. लिंग देहाल जिंकतो आणि विवेकाच्या बळावर पाखंडाचा नाश करतो. गर्वावरी गर्व केला, स्वार्थी अनर्थी घातला, अनर्थ तोही निर्धारिला नीती नाही. साधक गर्वावर गर्व करतो, म्हणे प्रथम मी देह अहंकार होता, तो जाऊन मी ब्रह्म आहे अभिमान तो धरतो. शेवटी समर्थ म्हणाले, स्वार्थी अनर्थी घालतो आणि म्हणजे काय, निस्वार्थीच बनतो ना, अभिमान नसावा. मोहासी मध्येची तोडिले, दुःखासी दुःखची केले, शोकासी खंडून सांडिले एक एक करे. शेवटी काय झालं, दुःख येणारच, मोहाला तो बळी पडला, दुःखाचे दोन भाग करून टाकले आणि शोकाला शेवटी काय झाला, भाग पडलं ना. द्वेष केला देशदडी, अभावाची घेतली नरडी, धाके उदर तडाडी कुतरकाचे. द्वेषाला तो हद्दपार करतो आणि शेवटी नास्तिकपणाचे नरदेह दाबतो आणि कुतर्काच्या मनात धाक उत्पन्न करतो. ज्ञाने विवेक माजला, तेने निश्चय बळावला, अवगुणांचा संवार केला वैराग्य बळे. आत्मज्ञानामुळे विवेक फारच बळावतो, त्यामुळे आत्मस्वरूप विषयीचा निश्चय सदृढ होतो आणि वैराग्य बळाने अवगुणांचा काय होतो, संवार होतो. अधर्मास स्वधर्म लुटी, कुकर्मास सत्कर्म झुगटिले, लाटून वाटा राविले विचारे अविचारीसे. साधकाच्या ठिकाणाचा स्वधर्म अधर्मास लुटतो आणि सत्कर्माने कुकर्माला झुगारून देतो. तिरस्कार तो चिरडिला, द्वेष विरडूनी सांडिला, विषाद अविषाद घातला पायांतळी. साधक तिरस्काराला चिरडून टाकतो, द्वेषाला खरडून त्याचा त्याग करतो आणि अविषादाच्या मदतीने विषादाला पायदळी तुडवतो. कोपावरी घालणे घातले, कापट्य अंतरी कुटिले, सख्य आपुले मानिले विश्वजनी. साधक कोपावर हल्ला चढून त्याला मारतो, कपटीपणाला अंतरात कुटून नष्ट करतो व जगातील सर्व लोकांना आत्मवत मानू लागतो. प्रवृत्तीचा केला त्याग, सुहृदयांचा सोडिला संघ, निवृत्तीपते ज्ञानयोगे साधिता झाला. जो प्रवृत्तीचा त्याग करतो, सुहृदयांचा संघ सोडतो आणि निवृत्तीच्या मागाने उपो. विषय मैदासी सिंतरिले, कुविद्येस वेडा लाविले, आपणास सोडविले आप्त तस्करांपासून. तो विषयरूपी ठगाला ठगवितो, कुविद्येला वेष्टून नष्ट करतो आणि नातलक वगैरे चोरांपासून स्वतःला सोडवतो. पराधीनतेवरी कोपला, ममतेवरी संतापला, दुराशेचा त्याग केला एकाएकी. तो पराधीनतेवर रागवतो, ममतेवर चिडतो आणि अकस्मात दुराशेचा शेवटी त्याग करतो. स्वरूपी घातले मना, यातनेसी केली यातना, साक्षेप आणि प्रेरणा प्रतिष्ठिले. साधक स्वरूपाच्या ठिकाणी मन लावतो, त्यामुळे यातनेला यातना होतात आणि साधक दृढ निश्चय आणि प्रयत्न यांची प्रतिष्ठा वाढवतो. अभ्यासाचा संघ धरिला, साधपरीक्षा घात निघाला, प्रयत्न सांगती घेतला साधनपदे. साधक अभ्यासांची संगत धरून निग्रहाने साधन मार्गास लागतो आणि या मार्गात प्रयत्न हा त्याचा उत्तम सोबती असतो. बळेची सारीला संसार,
विवेक टाकीला जोजार शुद्धाचारे अनाचार भ्रष्टविला साधक निर्धाराने संसाराला बाजूला सरतो विवेकाने सर्व व्याप सोडून देतो आणि शुद्ध आचाराने अनाचाराला व्यवहारात हाकलून देतो. विसरास विसरला आळसाचा आळस केला सावधनाही दूषित झाला दूषितपणासी साधक आत्मबुद्धीच्या विस्मरणाला विसरतो सदा प्रयत्नशील राहतो आणि मनाच्या भरकटण्याला न घाबरता सावध राहतो. आता असो हे बोलणे अवगुण सांडी निरूपणे तो साधक ऐसा येणे प्रमाणे बुजावा. असो आता हे बोलणं पुरं झालं. थोडक्यात म्हणजे काय तर अध्यात्मनिरूपणाच्या योगे जो आपल्या अवगुणांचा त्याग करतो तो साधक. बळेची अवघा त्याग कीजे म्हणून साधक बोलीजे आता सिद्ध त्याची जाणीजे पुढील समासी. आता पुढच्या समासामध्ये दिलेलं आहे बरोबर की नाही सिद्ध. येथे संशय उठिला निस्पृह त्योची साधक झाला त्याग न घडे संसारिकाला तरी तो साधक नव्हे. संशय निर्माण झालेला आहे निस्पृह असतो तो साधक होतो मग प्रपंचिक माणसाच्या हातून त्याग घडत नाही आहे. ऐसे श्रोत्यांचे उत्तर त्याचे कैसे प्रत्युत्तर पुढील समासी तत्पर होऊन ऐका. मग याचं उत्तर आपल्याला समर्थांनी पुढच्या समासामध्ये दिलेलं आहे सिद्ध लक्षण निरूपणनाम म्हणून त्यासाठी आपल्याला आत्तापासून परत सावध केलेलं आहे. ऐसे श्रोतेयांचे उत्तर त्याचे कैसे प्रत्युत्तर पुढील समासी तत्पर होऊन ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे साधक लक्षण निरूपणनाम समास 9 जय जय रघुवीर समर्थ.